वेलकम फ्रेंड्स, एमपीएससी ऐकूमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चोल शासकाबद्दल माहिती पाहणार आहे. 9व्या शतकामध्ये एक नवीन डायनॅस्टी उदय असेल. त्यांच्या पूर्व किंवा त्यांच्या आधी पल्लव हे राज्य करीत होते. तर पल्लवांच्या काळामध्येच हे सामंताचे काम करीत होते. कोण? चोल. तर त्यानंतर त्यांची डायनॅस्टी उदयास आली. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये चोल शासकाबद्दल किंवा त्यांच्या जी डायनॅस्टी त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. ओके, याच्या आधी आपण प्राचीन भारतावर विविध टॉपिकवर व्हिडिओ बनवले आहेत. तुम्ही जर ते पाहिले नसेल तर प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता किंवा हिस्ट्रीच्या नावाने आपला यूट्यूब चॅनलसुद्धा आहे. त्या यूट्यूब चॅनलवर जाऊन तुम्ही होम पेजला ते व्हिडिओ पाहू शकता. सुरुवातीला जे चोल शासक आहे या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटेल तामिळनाडू, काही आंध्र प्रदेशचा एरिया, त्यानंतर खाली श्रीलंकेचा एरिया आणि जे रेडमध्ये दिसतं का चोला इन्फ्लुएन्स म्हणून, तर ह्या ठिकाणी त्यांचा काय होता? संपूर्णपणे इन्फ्लुएन्स होता. आता हा मॅप का महत्त्वपूर्ण आहे व्हिडिओ समजण्यासाठी? कारण चोल शासक तुम्ही कधी नाव ऐकले सुद्धा नसेल कदाचित किंवा ऐकलं सुद्धा असतील, तर हे नाव तुमच्यामध्ये कन्फ्यूज होण्याची शक्यता आहे की चोल जे साम्राज्य होतं ते कोठेपर्यंत होतं आणि याच्या आधी सुद्धा आयोगाने क्वेश्चन फिरून विचारला होता. ओके, तर त्यामुळे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सुरुवातीला मॅप घेतलेत. मॅपद्वारे सुरुवातीला समजून घेऊ, त्यानंतर जे क्वेश्चन आहेत ते क्वेश्चनकडे जाऊ. तामिळनाडू, आंध्रचा भाग, नंतर ह्या ठिकाणी आपण म्हणतो श्रीलंकेचा भाग, त्यानंतर इंडोनेशिया, मलेशिया, नंतर ही जी लाईन दिसती, ओके, ही ट्रेड रूट आहे. चीनला त्यांनी पाठवले होते दूध काही चोल शासकांनी. तर ह्या ठिकाणी तुम्हाला ट्रेड रूटसुद्धा पाहायला भेटेल. त्यानंतर स्थापत्यकलेचा एक नमुनासुद्धा तुम्हाला ह्या ठिकाणी पाहायला भेटेल चोल शासकासंबंधी. आता क्वेश्चनकडे बोलू आपण. पहिला क्वेश्चन आहे, सुरुवातीला क्वेश्चन घेऊ, त्यानंतर त्याचं जे स्पष्टीकरण आहे ते शेवटला पाहू आपण. कारण जर सुरुवातीला स्पष्टीकरण पाहिलं तर तुम्हाला गणपूजन होईल, त्यामुळे आपण स्पष्टीकरण शेवटला पाहू. पहिला क्वेश्चन आहे, खालील चोल शासकासंबंधी विधाने पहा. त्यापैकी पहिलं विधान पहा, चोल साम्राज्याची स्थापना बेजालय यांनी केली होती. त्यानंतर दुसरं आहे, या वंशातील शासक परांतक प्रथम याने वेलूरच्या युद्धात पांड्य व श्रीलंकेच्या संयुक्त सेनेला पराजित केले होते. त्यानंतर तिसरं आहे, राजराज प्रथम काळात तंजोरमध्ये राजेश्वर किंवा वृद्धेश्वर मंदिर निर्माण झाले होते. त्यांचं चौथं, याच वंशातील राजेंद्र प्रथम याने बंगालच्या पाल शासकाला हरवले होते व त्या ठिकाणी त्याच्या आठवणीमध्ये गंगे कोणचोल उपाधी लावली होती. तर वरीलपैकी कोणती विधाने बरोबर आहे आपली विचारले. आता क्वेश्चनमध्ये की पॉईंट कोण निघतात? एक चोल शासक निघतं, आता हे तुम्हाला माहिती आहे. त्यानंतर बरोबर कोणकोणते विधान विचारले, कारण 4 विधान दिलेत आपल्याला. ओके, याचा ॲक्युरेट आन्सर निघतं वरील सर्व, म्हणजे विधान आहेत वरचे. चोल साम्राज्याची स्थापना विजयालयाने केली होती. त्यानंतर जे वंशातील परांतक प्रथम आहे, ओके, यांनी जे वेलूरच्या युद्धामध्ये पांड्य व श्रीलंकेच्या संयुक्त सेनेला त्यांनी पराजित केले होते. 2 शासक होते, त्यापैकी पहिला म्हणजे परांतक शासक. त्यानंतर दुसरं म्हणजे तंजावरमध्ये राजराज प्रथम याने वृद्धेश्वर किंवा राजेश्वर मंदिर निर्माण केले होते. नंतर बंगालच्या जे पाल शासक होते यांना राजेंद्र प्रथमने हरवले होते. आता तुम्हाला असं समजलं नाही, आपण ते शेवटला सिरीज वाईज टॉपिक समजून घेऊ, त्या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थित समजेल. त्यानंतर दुसरा क्वेश्चन आहे, चोल शासकासंबंधी खालील विधाने पहा. त्यापैकी पहिले विधान आहे, या वंशाची स्थापना राजराज प्रथम याने केली आहे. ओके, या ठिकाणी डबल स्थापना झाली. त्यानंतर दुसरं, याने तंजावरमध्ये राजेश्वर वृद्धेश्वर मंदिर निर्माण केले. आता राजेश्वर याला समानार्थी दुसरं एक नाव आहे बृहतेश्वर. ओके, तर वरीलपैकी कोणते विधान अचूक आहे, म्हणजे बरोबर आहे आपल्याला या ठिकाणी विचारले. आता याच्यातलं जे नंबरच आहे फक्त 2 हे बरोबर आहे, कारण तंजावरमध्ये राजेश्वर निर्माण जे मंदिर होतं ते निर्माण याने केलं होतं. कोणी? राजराज प्रथमने. पण या वंशाची स्थापना यांनी केली का? नाही. वंशाची स्थापना कोणी केली या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटत. पहिल्याच क्वेश्चनमध्ये चोल साम्राज्याची स्थापना विजयालय यांनी केली आहे. आपण ती शेवटला पाहू, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजेल. त्यानंतर तिसरा एक क्वेश्चन आहे, ओके, याच्या आधी क्वेश्चनचं आन्सर काय निघतं? फक्त ब. विजयालयाने स्थापना केली आणि जे राजराज प्रथम आहे यांनी राजेश्वर किंवा वृद्धेश्वर मंदिर निर्माण केले. त्यानंतर तिसरा क्वेश्चन, चोल शासकासंबंधी खालील विधाने पहा. पहिले विधान आहे, राजेंद्र प्रथम याने गंगे कोणचोलपुरम मध्ये ठिकाणी एक भव्य मंदिर निर्माण केले होते. आता हे नावं थोडे पुरम वगैरे तुम्हाला पाहायला भेटेल, आंध्र प्रदेश किंवा तामिळनाडू भागामध्ये हे नावं तुम्हाला पाहायला भेटतील, किंवा पुरम हा शब्द त्या ठिकाणीच पाहायला भेटतो. त्यानंतर दुसरं, विक्रम चोलने चिदंबरम येथे नटराज मंदिराचे पुनरुद्धार केले व स्वतःला त्याग समुद्र म्हणून उपाधी लावली. हे पण सांगणार आहे की त्याग समुद्र म्हणून उपाधी लावली. ओके, आपल्याला काय विचारलंय? विधाने बरोबर आहेत. तर यापैकी जे क आहे, तर 1 आणि 2 हे दोन्ही विधाने बरोबर आहे. म्हणजे राजेंद्र प्रथम याने गंगे कोणचोलपुरम मध्ये एक भव्य मंदिर निर्माण केले आणि दुसरं काय, विक्रम चोलने चिदंबरम येथे नटराज मंदिराचे पुनरुद्धार केले व स्वतःला त्याग समुद्र उपाधी लावली. आता विक्रम चोल कोण आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरण पाहू. सुरुवातीला या ठिकाणी राजेंद्र प्रथम चोले यांनी दूध पाठवले. ते कुठं? दूध म्हणण्यापेक्षा व्यापारी मंडळ पाठवलं होतं चीनकडे, ह्या रूटमार्फत पाठवलं होतं. आणि राजेंद्र 1च्या काळामध्ये इन्फ्लुएन्स इंडोनेशिया, श्रीलंका तसेच खाली या ठिकाणी सुद्धा पाहायला भेटेल. ओके, आता स्पष्टीकरण पाहू. चोल साम्राज्याचा उदय कसा झाला? 9व्या शतकामध्ये या साम्राज्याचा किंवा डायनॅस्टीचा उदय झाला. सुरुवातीला पल्लवांच्या जे कार्यकाळ होता, सुरुवातीच्या आधी कोण होते? पल्लव होते. तर त्यांच्याकडे ते सामंताचं वर्क करीत होते. पण काय झालं, त्यानंतर ते पल्लव त्यांची जी डायनॅस्टी होती ती संपुष्टात आली. त्या ठिकाणी विजयालय यांनी काय केले, या चोल शासक
चोल म्हणतो चोल वंशाची स्थापना केली. जर क्वेश्चन आला चोल जे साम्राज्य किंवा डायनेस्टी याची स्थापना कोणी केली, तर विजयालय यांनी केली. आता या ठिकाणी वंशावळी सुद्धा पाहायला भेटेल. विजयालयाने 850 ते 875 दरम्यानवर डायनेस्टी होती त्याची म्हणण्यापेक्षा, डायनेस्टी म्हणण्यापेक्षा त्याचा कार्यकाळ होता. त्यानंतर दुसरं आदित्य प्रथम 875 ते 907 पर्यंत त्यांनी वर्क केलं आहे. तिसरं परांतक प्रथम याच्यावर क्वेश्चन विचारला आहे 907 ते 953 पर्यंत आहे, पण 953 ते 985 पर्यंत कोणी काम केलं याबाबत स्पष्टता कुठं सापडत नाही. त्यानंतर चौथं राजराज प्रथम याच्यावर क्वेश्चन विचारला आहे. ओके, 985 ते 114 पर्यंत त्यांनी वर्क केलं आहे. नंतर पाचवं राजेंद्र प्रथम 1014 ते 1044 पर्यंत त्यांनी दक्षिण भारतामध्ये वर्क केलं आहे. राजेंद्र प्रथम तुम्ही पाहिलं असेल की ज्याचे तुम्ही पाहिलं श्रीलंका नंतर इंडोनेशियापर्यंत त्याची साम्राज्य विस्तार होता, किंवा त्या ठिकाणी तुम्ही पाहिलं इंडोनेशिया या ठिकाणी सुद्धा चोल शासकांची काही नाणी सापडतात किंवा मंदिरं सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी निर्माण केले आहेत. नंतर सहावं राजाधिराज प्रथम 1044 ते 1052, राजेंद्र द्वितीय 1052 ते 163, वीर राजेंद्र 1063 ते 1070, नंतर कुलोत्तुंग प्रथम 1070 ते 1122. नंतर शेवटचा जे शासक होता, ओके, त्यांची इथं शेवटचा कोण होता, अधिराजेंद्र, याची हत्या झाली होती. लोकांनी त्याची हत्या करून आणली होती. एका भीड म्हणण्यापेक्षा एक गट आला होता, त्यांच्या त्या गटामध्ये त्याचा मृत्यू झाला युद्धामध्ये. आता आपण डिटेलमध्ये पाहिला कोणी या ठिकाणी विजयालयाने स्थापना केली. आता त्याबद्दल आदित्य प्रथमने एवढं काही वर्क केलं नाही, पण परांतक प्रथम आहे 907 ते 953 याच्याबद्दलची माहिती आपण पाहू. ओके, वेलूरच्या युद्धामध्ये पांड्या आणि श्रीलंकेच्या एकत्रित सेनेला एकट्याने हरवले होते सुरुवातीला. त्याच्यामुळे त्याचा साम्राज्य विस्तार वाढला होता. कोणाचा, चोल शासकाचा. त्यापैकी एक म्हणजे परांतक प्रथमचा. नंतर राष्ट्रकूट राजा कृष्णदूत याच्याकडून तो स्वतः हरला होता. ओके, ते युद्ध कोणतं होतं, तक कोलम युद्ध म्हणून इसवी सन 1949 मध्ये युद्ध झालं होतं. तर क्वेश्चन आला तक कोलम युद्ध कोणामध्ये झालं होतं, तर राष्ट्रकूट राजा कृष्णद्वितीय आणि जो परांतक प्रथम आहे यांच्यामध्ये ते युद्ध झालं होतं. नंतर दुसरा राजराज प्रथम 985 ते 1014 यांचा कार्यकाळ आहे. याच्या काळामध्ये चोल शासकांची महानता वाढली होती, म्हणजे प्रसिद्धी वाढली होती. चेर शासकांना त्यांनी हरवलं होतं. त्यानंतर चालुक्य होते, पांड्य होते, चालुक्य त्यानंतर पांड्य, नंतर दक्षिणचे जे मैसूर गंगराज्य होते ते राजांना सुद्धा त्यांनी हरवलं होतं. त्यानंतर श्रीलंकाचा जो शासक होता महेंद्र पंचम याला पराजित केलं होतं. त्यानंतर याने जमीन मोजण्याची एक पद्धत आणली होती, कदम. जर क्वेश्चन आला कदम ही जी जमीन मोजण्याची पद्धत आहे कोणत्या चोल शासकांनी आणली, तर कोणी आणली, राजराज प्रथम यांनी आणली होती. त्यानंतर तंजावरमध्ये राजराजेश्वर किंवा वृद्धेश्वर मंदिर निर्माण केले होते. कोणी केले ते, राजराज प्रथमने. क्वेश्चन या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटेल. ओके, या ठिकाणी तंजावरमध्ये राजराजेश्वरी किंवा वृद्धेश्वर मंदिर कोण निर्माण केले, ते राजराज प्रथम यांनी निर्माण केलं होतं. या ठिकाणी सुद्धा तुम्हाला पाहायला भेटेल. तिसऱ्या म्हणजे राजराज प्रथम याच्या काळामध्ये तंजावरमध्ये राजेश्वर किंवा वृद्धेश्वर मंदिर निर्माण झाले होते, म्हणजे हे बरोबर सेंटेन्स आहे. त्यानंतर आता पुढची माहिती पाहू. राजेंद्र प्रथम याच्याबद्दल आपण मॅप सुद्धा पाहिला होता या ठिकाणी. ओके, या ठिकाणी बघा राजेंद्र चोल फर्स्ट याच्या काळामध्ये ट्रेड रूट सुद्धा पाहतो, चीनकडे त्यांनी पाठवलं होतं. त्यानंतर त्याचं साम्राज्य विस्तार कुठं होता, चोल. ओके, चोलांची टेरिटरी कोणत्यापर्यंत वाढली होती. ओके, त्याच्याबद्दलची माहिती पाहू. महान शासक याची माहिती तिरुवालनागडू, ओके, हे नाव आहे, किंवा करदंदई अभिलेखातून भेटते. याच्या काळामध्ये मस्कीचे युद्ध झाले 1021 मध्ये. चालुक्य जयसिंग द्वितीयाला हरवलं होते. याने पांड्य व चेर शासकांना सुद्धा हरवलं होते. त्यानंतर इसवी सन 1022 मध्ये कलिंग व बंगाल पाल शासक आहे महिंदपाल. पुन्हा एकदा काय, इसवी सन 1022 मध्ये कलिंग व बंगालचे पाल शासक हे महिपाल याला हरवलं होतं. याचे नेतृत्व अरेनियन राजाराज यांनी केले होते. या आठवणी त्याने गंगकोंड उपाधी लावली होती. नंतर कावेरी तीरावर गंगेकोंड चोलपुरम राजधानी बसवली होती. सिंचन हेतू त्यांनी काय केलं होतं, चोल गंगम नावाचा तलाव सुद्धा बांधला होता. सर्व घटना कोणाशी संबंधित आहे, राजेंद्र प्रथमशी संबंधित आहे. याचे महत्त्वपूर्ण काय येतं, यांनी कलिंग व बंगालचे शासक होते महिपाल याला हरवलं होतं. ओके, मस्कीचे युद्ध याच्या काळामध्ये झालं होतं. नंतर गंगेकोंड चोलपुरम ही राजधानी त्यांनी बसवली होती कावेरी तीरावर. सिंचन हेतू म्हणजे पाणी पुरवठा हेतू त्यांनी चोल गंगम नावाचा एक तलाव सुद्धा बांधला होता. तर विचारलं कोणत्या चोल शासकांनी चोल गंगम नावाचा तलाव बांधला होता, पर्यामध्ये राजेंद्र प्रथम येईल, ते उत्तर बरोबर असणार आहे. त्यानंतर इसवी सन 1015 ते 1033च्या काळात चीनकडे त्यांनी दूत पाठवले होते. व्यापारी मंडळ होतं ते सुद्धा त्यांनी पाठवलं होतं. राजेंद्र प्रथमवर क्वेश्चन विचारण्याची शक्यता आहे. जरी काही जर क्वेश्चनमध्ये आलं, समजा इंडोनेशिया या भागातली काही माहिती आली, पर्यायमध्ये जर राजेंद्र प्रथम उत्तर असेल तर बिंदास लिहा त्या ठिकाणी. त्यानंतर कुलोत्तुंग प्रथम 1070 ते 1122 कालखंड आहे. याच्या काळात श्रीलंका स्वतंत्र झाले होते. पुन्हा एकदा काय, याच्या काळात श्रीलंका स्वतंत्र झाले होते. सेली राजा होता, विजयभाऊ यांनी केले होते. ओके, सेली काय तर तुम्ही पाहिलं असेल श्रीलंकेतले महत्त्वपूर्ण जमात आहे. तर तेथील एक राजा होता विजयभाऊ यांनी काय केलं होतं, श्रीलंकेला स्वतंत्र केले होते. तर इसवी सन 1077 मध्ये
इसवी सन 1077 72 व्यापाऱ्यांचे जे मंडळ होते चीनला यांनी पाठवलं, 2 व्यक्तींनी पाठवलं. ओके, एक म्हणजे मागचा आणि हा एक कुलतुंग. त्यानंतर रामानुज त्यांचं नाव काय आहे या ठिकाणी राजेंद्र प्रथम आहे. या ठिकाणी सुद्धा माहिती पाहायला भेटेल की यांनी चीनकडे दूध पाठवलं होतं. ओके, विसरण्याची शक्यता आहे. त्यानंतर कुलतुंग प्रथम यांनी सुद्धा चीनकडे व्यापारी मंडळ पाठवले होते. नंतर रामानुज ओके गणित तज्ञ होते, ते यांच्या समकालीन होते. रामानुजला त्यांनी राज्यातून बाहेर काढले होते. ओके, एका शिक्षण केंद्रामध्ये ते शिक्षण देण्याचं काम करीत होते, पण रामानुजला याच्या काळामध्ये बाहेर काढलं होतं. क्वेश्चन विचारण्याची शक्यता आहे की रामानुज कोणाच्या समकालीन होता, तर कुलतुंग प्रथम. त्यानंतर पुढचा राजा म्हणजे या ठिकाणी आपण सिरीज वाईज बघू. ओके, कुलतुंग प्रथम. आता यानंतर एक महत्त्वपूर्ण शासक झाला, तर त्याचं नाव खूप महत्त्वपूर्ण आहे. क्वेश्चन विचारण्याची शक्यता म्हणून आपण ॲड केलं आहे. विक्रम चोल नावे 1120 ते 1133 13 वर्ष त्यांनी राज्य चालू होतं. कुलतुंग प्रथम यांच्यानंतर ते गाजीवाला होता. यांच्याकडून चिदंबरमध्ये जे नटराज मंदिर आहे ओके नूतनीकरण करण्यात आलं होतं. म्हणजे त्याचं जे काही तुटलं होतं किंवा तर त्याचं नूतनीकरण त्यांनी केलं होतं. यासाठी त्यांनी काय केलं होतं, लोकांना जबरदस्तीने कर गोळा केला होता. लोकांकडून जबरदस्तीने कर होता, टॅक्स म्हणतो आपण, तर ते गोळा केला होता. आणि जे मंदिरातील जे स्थापत मूर्ती होती, वैष्णव मूर्ती म्हणून म्हणलं होतं, ते त्यांनी समुद्रात फेकून दिली. त्यामुळे त्यांनी काय केलं, स्वतःला किंवा लोकांनी त्याला त्याग समुद्रसुद्धा म्हटलं होतं किंवा स्वतःला त्यांनी त्याग समुद्र नावाची पदवी मिळवली होती किंवा दिली होती त्याला. जर क्वेश्चन विचारला की खालीपैकी कोणत्या चोल शासकाने त्याग समुद्र नावाची पदवी लावली होती, तर कोणत्या, विक्रम चोल. ओके, तर एक क्वेश्चन विचारण्याची शक्यता आहे. जास्तीत जास्त विक्रम चोलवर एक क्वेश्चन विचारण्याची शक्यता आहे. नंतर कुलतुंग प्रथम हा एक, नंतर राजेंद्र प्रथम, नंतर राजाराज हा एक, याच्यावर क्वेश्चन विचारण्याची शक्यता आहे. ओके, तर आपण ही सिरीज पाहिली, हे महत्त्वपूर्ण शासक आहे. पण याची स्थापना कोणी केली, विजयालयाने केली. आदित्य प्रथमवर क्वेश्चन विचारण्याची शक्यता आहे. राजाराज प्रथमवर क्वेश्चन विचारण्याची शक्यता आहे. राजेंद्र प्रथमवर क्वेश्चन विचारण्याची शक्यता आहे. नंतर खाली डायरेक्ट कुलतुंग प्रथम याच्यावर ओके याच्यावर क्वेश्चन विचारण्याची शक्यता आहे. आणि हा शेवटचा जो शासक आहे विक्रम चोल याच्यावर क्वेश्चन विचारण्याची शक्यता आहे, कारण त्याग समुद्र नावाची पदवी आणि जे नटराज मंदिराचे नूतनीकरण कोणी केलं, ओके विक्रम चोलने केलं, यावर क्वेश्चन विचारण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, चोल शासकासंबंधी हा जरा किचकट व्हिडिओ होता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. ओके, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद.